आता गेटिंग रेडी. गेटिंग रेडी हा खूप सुंदर विषय आहे आणि त्याला तुम्ही किती सुंदर करू शकता हे तुमच्या हातात आहे. पण गेटिंग रेडीचे शॉट घेताना आपण आपल्या क्लायंटशी सगळ्यात पहिल्यांदा चर्चा केली पाहिजे की आपल्याला कोणते शॉट हवे आहेत, कोणते नको आहेत, ह्याच्याबद्दल त्यांना एक आपण आयडिया दिली पाहिजे, त्यांची कम्फर्ट लेवल बघायला हवी आणि त्याच्यानंतरच गेटिंग रेडीचे शॉट आपण घ्यायला हवेत. गेटिंग रेडीच्या शॉटमध्ये आपण साडी रॅपिंगचे शॉट घेऊ शकतो, मेकअप करताना आय मेकअप घेऊ शकतो, लिपस्टिकचे शॉट घेऊ शकतो, ते आपण स्लायडिंग करूनही घेऊ शकतो, टाईट अँगलने सुद्धा घेऊ शकतो किंवा बॅक अँगलने सुद्धा घेऊ शकतो की त्या एखाद्या आरशामध्ये मेकअप करतायत आणि आपण त्यांचा पाठीमागून शॉट घेतोय. असे खूप सुंदर सुंदर शॉट्स आपण घेऊ शकतो आणि आपल्या वेडिंग स्टोरीला अजून सुंदर बनवू शकतो. गेटिंग रेडीमध्ये ज्वेलरी सुद्धा हा एक महत्त्वाचा विषय आहे. पण ही गोष्ट कॅप्चर करण्यासाठी व्हेन्यूमध्ये किंवा लग्नाच्या दिवशी हा फारसा वेळ मिळत नाही. तर मग हे शूट आपण केव्हा करायचं? तर आपण त्या मुला मुलीचा कम्फर्ट लेवल बघून लग्नाच्या काही दिवसापूर्वीच हे शॉट कॅप्चर करायला हवेत, जेणेकरून ते शॉट आपल्याला आपल्या मनासारखे आणि तितक्याच सुंदरतेने त्यांच्यासमोर मांडता येतील.